नमस्कार, आज वेडनेसडे 3 ऑगस्ट 2022 द हिंदू या वृत्तपत्र विश्लेषणामध्ये आपलं स्वागत आहे. तर सर्वप्रथम पहा, पेलोसी लँड सीन टैवान चायना स्लॅम्स व्हिजिट, म्हणजे पहा अगदीच लोकसत्तामध्ये पण न्यूजनी ही क्लिअर केलेली आहे आता. पण आता तुम्ही तिकडे न जाण्यापेक्षा इथंच मी तुम्हाला सांगतो, म्हणजे इथे आहे US, ओके, हे अशा पद्धतीने, व इकडे कुठेतरी आहे तैवान, व इथे आहे भला मोठासा चायना. ओके, म्हणजे थोडंसं समजून घ्या, नकाशा तसा नाही आहे परंतु समजून घ्या. तर पहा, USA तैवानमध्ये हे करण्याचा प्रयत्न करतोय, व इथे राजा आहे, म्हणजे ज्या पद्धतीने आपण आता जम्मू काश्मीरला कसं सांगतो, म्हणजे LOC लाईन ऑफ कंट्रोलच्या पलीकडला देखील पाकिस्तान जो आहे तो आमचाच आहे, सॉरी सॉरी सॉरी, पाकिस्तान ऑक्युपाइड काश्मीर, ओके, LOC तिथं लाईन ऑफ कंट्रोल करून ठेवलेली आहे, परंतु POK हा कोणाचा भाग आहे, तर आपलाच भाग आहे असं इंडिया सांगतं. अगदी तसंच चायना काय करतं, हा तैवानचा जो भाग आहे ना, तो तैवानचा भाग आमचाच आहे असं चायना सांगतं. ओके, व त्याचबरोबर US आता तिथे म्हणजे हे करण्याचं वगैरे, त्यांना मदत वगैरे करण्याचं काम आता सध्याला US करत आहे तैवानच्या लोकांना, मग हे चायनाला देखत नाही आहे. कारण चायनासोबतचे जे रिलेशन वगैरे आहे ते 2019 पासूनच आपल्याला माहिती आहे, ट्रम्प जेव्हा राष्ट्रपती वगैरे होते तेव्हापासूनच ते चिघळलेले आहेत चायनासोबतचे. ओके, म्हणजे हुवावी कंपनीला त्यांनी बंद पाडलं वगैरे, म्हणजे अगदी सर्व जे प्रॉब्लेम आहेत ते तिथून चालू होतात. मग हे चायनाला बरं वाटत नाही आहे. ओके, म्हणजे यांनी आमच्या पर्सनल कामामध्ये दखल वगैरे देणं हे चायना अगोदरच मान्य वगैरे करत नाही. तरी पण आता सध्याला जे पेलोसी वगैरे आहेत, म्हणजे ह्या महिला आहेत, या म्हणजे US दूत म्हणून त्यांनी तैवानमध्ये वगैरे काल रात्री वगैरे उतरलेला आपल्याला हा दिसून येत आहे. व चायनाने याचं म्हणजे परिपूर्णरित्या, यापूर्वीही चायनांनी याला बहिष्कार वगैरे केलेला होता की अमेरिकेने वगैरे अशा पद्धतीने आमच्या दोघा राष्ट्रांमधील जे भांडण वगैरे आहे त्यामध्ये तुम्ही दखल वगैरे द्यायला कामा नाही, असं त्यांनी भरपूर वेळा म्हटलेलं आहे. अगदी रशिया युक्रेन वादामध्ये दरम्यान पण असं त्यांनी तेव्हाच म्हटलेलं होतं. हा इश्यू भरपूर दिवसापूर्वीचा आहे, पण आता आणखीनच चिघळत चाललेला आपल्याला दिसून येतोय. ओके, आता यावरती 2-3 दिवसात एडिटोरियल वगैरे येईल, त्यावेळेस आपण चर्चा करणार आहोत. परंतु आज पण आलेला आहे एक छोटासा कॉलम, त्यामुळे मी इथंच त्याला क्लिअर केलेला आहे, पुढे तिथे जाण्याची आपल्याला आवश्यकता नाही आहे. ओके, त्यानंतर अमेरिकेनं अल झविहिरी याचं म्हणजे ड्रोनद्वारे हत्या करून घडवून आणलेली आहे अफगाणिस्तानमध्ये. ओके, काबूल येथे तो हे होता, ज्या पद्धतीने लादेनना मारलं त्या पद्धतीनेच त्यांनी आता पण हे केलेलं आहे. हे काही MPSC किंवा UPSC येणार नाही, त्यामुळे आपण डायरेक्टली स्किप करून पुढे जाऊन प्रयत्न करूयात. त्यानंतर या पेपरवरती म्हणजे फ्रंट पेजवरती काही नाही आहे, बाजीरामॅन रवीची वगैरे ॲडव्हर्टाईजमेंट वगैरे आहे. त्यानंतर शोकेस याला तर परिपूर्णरित्या सोडून द्यायचा आहे आपल्याला. आता कदाचित काही एडिटोरियल वगैरे जे असतील किंवा आपल्यापैकीच काही एस्पिरंट वगैरे असतील या पक्षांची वगैरे नावं शोधत बसतील, परंतु ते काही आपल्याला आवश्यकतेचं नाही आहे. हे पहा, हे अगदीच कामाचे आहेत, परंतु जेव्हा CA PDF वगैरे जे येणार आहेत त्यामध्ये हे सर्व क्लिअर होतं. जे आपण आज सोडत आहोत तेच करंट अफेअर्सच्या PDFमध्ये अगदीच होऊन जाईल. व एवढं पूर्ण PhD करण्यासाठी घुसून बसायचं नाही, म्हणजे 2-3 तास जर न्यूजपेपरला देत असो आपण तर GS समक्ष सिलॅबसती राहूनच जाईल. त्यामुळे प्लीज असे बारीक बारीक गोष्टी पण जास्त हे करण्याचा प्रयत्न तुम्ही प्लीज करू नका. त्यानंतर पुढे चला, पेज नंबर 3, यामध्ये पण मला जास्त काही विशेष वाटलं नाही. त्यानंतर पेज नंबर 4, नाही म्हणजे विशेष काहीच नाहीये. त्यानंतर 5, स्टेटसच्या ज्या आहेत त्या, ओके, बातम्या म्हणजे त्यामुळे प्रॉब्लेम आहे. व जास्त करून आपण महाराष्ट्रबद्दल घेतो, व जर UPSC वगैरे जर असेल तरी पण महाराष्ट्रासंबंधी आपल्याला जास्त वगैरे विचारण्यात येतं, म्हणजे विचारण्यात तसं येणार नाही. जर नॅशनल न्यूज असेल तर मी नक्कीच घेईन, परंतु इंटरव्ह्यूला जर वगैरे जर जात असाल तुम्ही तर तुम्हाला महाराष्ट्राबद्दलच विचारण्यात येतं ना. त्यामुळे प्लीज थोडंसं जे मी सांगतोय तेवढं जरी केलं तर परिपूर्ण आहे, मग त्यानंतर एक करंट अफेअर्सची PDF तेवढं नक्की करत चला. ओके, IAS पार्लिमेंट किंवा विजन IAS PDF करंट अफेअर्सची तुम्ही नक्की करा. पहा, पिंगली व्यंकय्या हे आर्किटेक्चर होते, म्हणजे त्यांनी आपलं नॅशनल फ्लॅग वगैरे जे आहे ते घडून आणलेलं आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. कारण प्रिलिमला वगैरे डायरेक्टली प्रश्न पडू शकतो, कारण अमित शहा यांनी पण त्याचं आपलं काय म्हणतो टपालाचं तिकीट वगैरे त्याचं लॉन्च वगैरे केलेलं आहे कालच, त्यामुळे ते एक अगदीच न्यूज महत्वाची वाटते मला. ओके, पिंगली व्यंकय्या यांनी आर्किटेक्ट केलेलं आहे आपलं नॅशनल फ्लॅग. ओके, नॅशनल फ्लॅग ऑफ इंडिया
डिझाईन्ड बाय किंवा आर्किटेक्ट बाय जर प्रश्न आला तर पिंगल्ली व्यंकय्या हे तुम्हाला अगदीच नाव वगैरे यायला पाहिजे, त्यामुळे प्लीज या न्यूजकडे वगैरे दुर्लक्ष करून चालणार नाही आहे. ओके, म्हणजे कंबाईनला पण येऊ शकेल किंवा स्टेट पीएससीला पण आपल्याला येऊ शकेल किंवा यूपीएससी मध्ये पण विचारू शकेल, इझी फॅक्ट पण विचारण्यात येतात. त्यानंतर मेकिंग सेन्स ऑफ प्रिव्हियस इश्यू, म्हणजे पहा जुलै 16 मध्ये 16 जुलै रोजी पंतप्रधानांनी रेवडी कल्चर वगैरे अशा पद्धतीने त्यांनी हे सांगितलं, म्हणजे भाषणामध्ये बोलून गेले ते. रेवडी कल्चर म्हणजे काय यावरती पुन्हा अगदीच खूप म्हणजे तेवढासा मोठा इश्यू झाला नाही, परंतु केजरीवाल वगैरे यांनी मनावर घेतलं व सांगितलं की म्हणजे रेवडी कल्चर कोण वगैरे वापरत आहे, परंतु ते पॉलिटिकल इश्यू झाला. परंतु आता नेमकं काय आहे यामध्ये हे पाहून घेऊयात आपण. ओके, मग दुसऱ्याच दिवशी सुप्रीम कोर्टामध्ये एक पीआयएल वगैरे आली होती, मी ती लोकसत्तामध्ये क्लिअर केलेलं आहे तेव्हा, म्हणजे जुलै महिन्यामध्ये मी लोकसत्ता घेतो तो विश्लेषण, तेव्हा त्यामध्ये क्लिअर केलेलं आहे की पहा सुप्रीम कोर्टाने पण आता हे इथं दिलेच आलेलं आहे, थांबा सॉरी हे पहा इथून निवड देण्यातच आलेलं आहे, द लेटर बेंच वगैरे त्यांनी घेतलेलं होतं. मग जे आपले हे आहेत फायनान्स कमिशनला वगैरे विचारण्यात आलेलं आहे व सेंटरला पण त्यांनी नोटीस दिली की बा फ्री बीज वगैरे त्याबद्दल कसं तुमचं विचार वगैरे काय आहे. मग नेमकं फ्री बीज म्हणजे आहे काय तर पहा, आता एखाद्या वेळेस इलेक्शन वगैरे आहे, एखाद्या राज्यामध्ये इलेक्शन वगैरे आहे, महाराष्ट्राचंच उदाहरण घेऊयात, महाराष्ट्रात आता उद्या इलेक्शन होणार आहे असं कन्सिडर करा, तेव्हा मग काय होते शेतकरी कर्जमाफी वगैरे चालू होते, कर्जमाफी, त्यानंतर वीज मोफत, नामकरण, ओके नामकरण, एखाद्या राज्याचं नामकरण वगैरे, हे असे टॉपिक आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्याला गाजत आहेत. मग ह्याला काय म्हणतो आपण फ्री वीज, म्हणजे रेवडी, म्हणजे तुम्हाला मोफत मध्ये काहीतरी एखादी योजना वगैरे देऊन तुम्हाला पैसे वाटप करण्याचं वगैरे काम हे असं म्हणतात, म्हणजे हे फ्री वीज कल्चर ना, म्हणजे आपले ते जे मतं आहेत ना व्होटिंग व्होट जे आहेत मत ते आपल्याला मिळावं अशा पद्धतीने व्होट बँकचं राजकारण वगैरे करण्यात येतं. ओके, फ्री वीजच्या माध्यमातून म्हणजे तुम्हाला रेवडी वगैरे देण्याचं काम, म्हणजे रेवडी अगदीच म्हणजे तुम्हाला एक मिठाई, ओके आपल्या भाषेत जर सांगायचं झालं तर मिठाई किंवा करप्शन, म्हणजे तुम्हाला टेबला खालून वगैरे पैसे देण्याचं काम इलेक्शन दरम्यान जे होतं त्याला आपण असं म्हणतो. मग आता यांनी लेखिकांनी याबद्दल हे म्हटलेलं आहे की जर तुम्ही तशा पद्धतीने जर रेबडी कल्चर वगैरे जर म्हणत आहात तर जे आपले जी आपली राशनची वगैरे ज्यांनी कोविड-19 मध्ये वगैरे जे राशनचं डिस्ट्रीब्युशन वगैरे केलं ती पण एक रेबडी होती. त्यानंतर पब्लिक डिस्ट्रीब्युशन म्हणजे तेच झालं. त्यानंतर मनरेगा, एमजी नरेगा म्हणजे स्कीम मध्ये वगैरे जे काही पैसे वगैरे दिले जातात, ओके 100 दिवसाचं काम वगैरे, ते पण एक रेबडी कल्चर कुठेतरी आपल्याला आढळून वगैरे येतं. परंतु हे जरी असं असलं तरी हे अगदीच आपल्या गरजेचं आहे. ओके, म्हणजे मोस्ट वेलफेअर स्कीम कॉन्ट्रीब्यूट टू इम्प्रूव्हिंग ह्युमन डेव्हलपमेंट आउटकम्स ऑल्सो रिझल्टिंग इन हायर ग्रोथ. म्हणजे पहा हे जरी असं फ्री वीज जरी म्हणत असलो आपण तरी ते आपल्या गरजेचंच आहे, कारण पहा पीडीएस म्हणजे पब्लिक डिस्ट्रीब्युशन सिस्टीम म्हणजेच राशन, राशनद्वारे काय होतं नेमकं आपल्याला, म्हणजे जे गरीब जे हे आहेत काय म्हणतो गरीब परिवार वगैरे त्यांना अगदी कमी दरामध्ये त्यांना राशन वगैरे उपलब्ध होतं. त्यानंतर आणखीन जर पाहिलं आपण तर शाळांमध्ये वगैरे आपल्याला खिचडी किंवा अंडे वगैरे देण्याची प्रथा आहे, म्हणजे मध्यान्ह भोजन योजना आहे, मग ते पण रेवडी म्हटलं आपण तर कसं चालेल, कारण त्यामुळे पण कुठेतरी समाजातील जे होतकरू व गरीब विद्यार्थी आहेत त्यांना पण कुठेतरी फायदा वगैरे होत असतो. त्यामुळे जरी हे फ्रीवीज मेकिंग सेन्स ऑफ द फ्रीवीज इश्यू, म्हणजे जरी आपण फ्रीवीज इश्यू जरी काढला तरी त्याचा एक सेन्स आपल्याला आठवायला पाहिजे, कारण जे गरीब वगैरे आहेत त्यांच्यासाठी व आपल्या देशाचे हायर ग्रोथ वगैरे घडून आणण्यासाठी आपल्याला साठी हे अगदीच महत्वाचं आहे फ्रीबीज इश्यू वगैरे. ओके, मग आता पहा ही अशा पद्धतीचं एक कॉलम आहे, म्हणजे ही कॉलम मध्ये फक्त एवढं सांगण्यात आलेलं आहे. आता तुम्ही तुमच्या भाषेत वगैरे अगदीच लिहू शकता, परंतु हे पूर्ण वाचण्याची पण माझ्या मते तर काही गरज नाहीये, कारण सुप्रीम कोर्टाने केंद्राला विचारलेलं की तुमचं फ्रीबीज बद्दलचं मत काय आहे. ओके, फ्रीबीज बद्दलचं तुमचं मत काय आहे किंवा इलेक्शन मध्ये वगैरे जे मिठाई वगैरे वाटण्याचं जे काम होतं त्याबद्दल तुमचं मत काय आहे, किंवा त्यावरती कॉन्स्टिट्युशनलद्वारे प्रोव्हिजन वगैरे काही लादले जाऊ शकतात का, असं फायनान्स कमिशनला पण विचारण्यात वगैरे आलेलं आहे सुप्रीम कोर्टाद्वारे. जेव्हा सुप्रीम कोर्टाला केंद्र सरकार आणि फायनान्स कमिशन उत्तर देईल त्यावेळेस आपण याबद्दल विशेषरित्या लक्ष देऊन वगैरे अभ्यास करूयात. आताच एवढं त्यामध्ये घुसून जाऊन पीएचडी वगैरे करण्याचं काही गरज नाहीये. ओके, आता फक्त तुम्हाला माहिती असू द्या की तशा पद्धतीची वगैरे जे हे होतं ते राजकोषीय म्हणजे राजकोषीय तूट इथं जास्त होते, कारण अशा पद्धतीच्या स्कीमवर जर जास्त पैसा खर्च केला आपण तर पैसा जास्त खर्च केला तर काय होते आपली तूट
जास्त घडून येते, यामध्ये आपण फिजल डेफिसिटचे जेव्हा कारणे वगैरे जेव्हा लिहितो आपण, म्हणजे राजकोषीय तुटीची कारणे वगैरे लिहितो, त्यामध्ये हा पॉईंट लिहिलं तर फक्त चालेल. हे फक्त एवढ्या पॅराग्राफ मधून आपल्याला सांगता येईल. ओके, बाकी त्यानंतर पुढे जाऊयात. म्हणजे हे इकडले ते डेथ ऑफ फेस ते आपल्यासाठी काही कामाचं नाही आहे. त्यानंतर अनअवॉइडेबल क्रायसिस, हे पण मी सांगितलंच आहे, पहिल्यांदा सांगितलं की हे अवॉइड करू शकायचं असं क्रायसिस नाही, कारण अमेरिकेला सवयच लागून गेलेली आहे की कुठे पण जाऊन आपण मधी पडायचं अशा पद्धतीने. त्यानंतर अ टर्निंग पॉईंट इन क्रिप्टो रेग्युलेशन लेड बाय युरोप. ओके पहा, इफ GDPR मार्क्ड अ डिसिसिव्ह मुवमेंट इन कंझ्युमर डाटा प्रोटेक्शन, मायका कुल्ड पॉइंट टू रेस्पॉन्सिबल क्रिप्टो मॅनेजमेंट. ओके, म्हणजे आता पहा, अमेरिकेचं रेग्युलेशन वगैरे आहे, परंतु भारतात त्याचे इफेक्ट कशा पद्धतीने होईल, तर हे मायका जे आहे म्हणजे मार्केट बेस्ड क्रिप्टो असेट वगैरे जे आहे. ओके, मार्केट म्हणजे पहा, क्रिप्टो करन्सीचं मार्केट कसं आहे, म्हणजे हे अगदीच पूर्ण आपला पॅराग्राफ कामाचं नाही आहे. ओके, म्हणजे इथं सांगितलेलं आहे की भारतामधील रेग्युलेशन वगैरे कशा पद्धतीने आहे, मग हे आपण GS 3 जेव्हा सिलेबस तुम्ही कव्हर करणार आहात तेव्हा हे होऊन जाईल. ओके, त्यामुळे हे इथं चर्चा करत बसायचं नाही आता, फक्त आता लक्षात घ्यायचं आहे की युरोपमधील जे कायदे वगैरे होतील त्याचा भारतावर वगैरे परिणाम कसा होईल. तर पहा, युरोपमध्ये प्रॉब्लेम म्हणजे युरोपियन युनियन, ओके यूई सॉरी ईयू, ओके ब्रेक्झिट म्हणजे फक्त ब्रिटन त्यामध्ये राहिला नाही आता. ओके, मग पहा, क्रिप्टो करन्सी ही डिजिटल करन्सी आहे, मान्य आहे. मग डिजिटल करन्सी असल्याने त्याच्यावर फक्त एखाद्या राष्ट्राने वगैरे कायदे करून असं चालणार पण नाही आहे. ओके, कारण हा पूर्ण जर वर्ल्ड आपण पाहिला, म्हणजे हा पृथ्वी जर पाहिलं, व इथं युरोपियन युनियन वगैरे जर अशा पद्धतीने जर आपण कन्सिडर केलं, व इथे आपला भारत जर कन्सिडर केला आपण, तर पहा इथून इथं डिजिटली ट्रान्झॅक्शन होऊ शकतात, व तिथून पण इकडे हे म्हणजे ट्रान्झॅक्शन झाल्यामुळे तिथून इकडे पैसा वगैरे जी टेररिझमसाठी वगैरे वापरण्यात येतो ते अगदीच होऊ शकेल. ओके, त्यामुळे युरोपियन युनियन सोबत आपल्या भारतामध्ये पण ते कायदे वगैरे गरजेचे आहेत, व त्यासोबतच राईट टू प्रायव्हसी, म्हणजे कोण काय करतंय आता आपल्या भारतामध्ये, तर राईट टू प्रायव्हसी बिल ऑलरेडी म्हणजे सुप्रीम कोर्टाने सांगितलंय की राईट टू प्रायव्हसी आपला फंडामेंटल राईट आहे Article 21. ओके, Article 21 अंतर्गत राईट टू प्रायव्हसी आहे, पण युरोपियन युनियन मध्ये वगैरे त्या संदर्भात चर्चा वगैरे चालू आहे, त्यामुळे जर तिथं राईट टू प्रायव्हसी वगैरे जर आली तर त्यावरती रेग्युलेशन वगैरे करणं हे अगदीच मुश्किलीचं वगैरे काम होणार आहे. त्यानंतर सुप्रीम कोर्टाने 2019 मध्ये ऑलरेडीच हे दिलेलं आहे त्यावरती, म्हणजे क्रिप्टो करन्सीवर जे बॅन वगैरे आपण लावलेलं होतं ते ऑलरेडी हटवलेलं आहे, कारण प्रत्येकाला व्यवसाय वगैरे करण्याचा अधिकार आपल्याला घटनेमधून देण्यात आलेला आहे, त्यामुळे पण हे थोडंसं चालू शकत नाही आहे. ओके, मग आता भारतामध्ये पण जेव्हा कधी कायदा वगैरे येईल तेव्हा आपल्याला यावरती चर्चा करायची आहे. आता तिकडे वगैरे चर्चा होत आहे त्यामुळे आपण हे करायचं वगैरे असं काही नाही आहे. ओके, आता इथं पण त्यांनी तेच म्हटलं ना, इफ GDPR मार्क्ड अ डिसिसिव्ह मुवमेंट इन कंझ्युमर डाटा प्रोटेक्शन, मायका कुल्ड पॉइंट टू रेस्पॉन्सिबल क्रिप्टो मॅनेजमेंट, म्हणजे आणि हे खरं ठरलं वगैरे नाही आहे, त्यामुळे प्लीज स्किप करू शकता याला, किंवा GS 3 जेवढं आहे तेवढं तुम्ही जरी केला तरी चालेल, कारण भारत ते असेप्ट करणार नाही, परंतु जे ब्लॉक चेन टेक्नॉलॉजी आहे ते भारत असेप्ट करणार आहे. ब्लॉक चेन टेक्नॉलॉजी, ओके ब्लॉक चेन टेक्नॉलॉजी हे भारत असेप्ट करेल, परंतु बाकीचं तर त्यावरती विषय वगैरे म्हणजे कायदा वगैरे नक्कीच येणार आहे, परंतु सध्याला त्याबद्दल हे नाही आहे. ओके, त्यामुळे पुढे चला. त्यानंतर रिकॉलिंग इंडियाज अंटार्क्टिका ऍक्टिव्हिटीज. ओके, म्हणजे अगदीच हॅव्हिंग बीन लेफ्ट आउट 1959 अंटार्क्टिका ट्रीटी द कंट्रीज मिडन व्हॉयेज इन 1982 स्टंड द वर्ल्ड. म्हणजे पहा, हा सॉरी, म्हणजे इंडियन अंटार्क्टिक बिल 2022 म्हणजेच अंटार्क्टिका बिल हे 2022 हे पास झालेलं आहे संसदेमध्ये, तर त्याबाबतीत म्हणजे थोडस हे घेण्याचा प्रयत्न करण्यात आला, आढावा घेण्यात आलेला आहे की म्हणजे अंटार्क्टिका खंडाबाबतचं जे ध्येय म्हणजे जे मिशन वगैरे जे होतं किंवा एक मोहीम वगैरे होती भारताने राबवलेली त्याबद्दल हे आढावा वगैरे घेण्यात आलेला आहे. आता पहा, जरी प्रश्न आला तरी 250 मार्कासंबंधी सॉरी 250 शब्दामध्ये किंवा 200 शब्दामध्येच असा प्रश्न येईल, 150 ते 200 वगैरे शब्दामध्ये, त्यामुळे आपल्याला काय कमीत कमी काय काय लिहायचं व जास्त म्हणजे अगदीच मोजके शब्द लिहून आपल्याला जास्तीत जास्त मार्क कसे वगैरे पडायचे याकडे आपल्याला लक्ष द्यायला पाहिजे. आता इथे भरपूर देण्यात आलेला आहे त्यांचं, म्हणजे पूर्ण आढावा वगैरे दिलेला आहे,
परंतु ते अगदीच कामाचं नाही आहे माझ्या मते, कारण 250 शब्द मग इथेच होऊन जातात. हा 500 शब्दांचा जरी पॅराग्राफ असला तर आपल्याला याच्यातून कन्स्ट्रक्ट करायचा आहे, समरी टाईप लिहायचा आहे. मग पहा तर काय झालेलं नेमकं, 1956 मध्ये 1956 मध्ये USA वगैरे जेव्हा जवाहरलाल नेहरूचं भारतामध्ये सरकार होतं तेव्हा त्यांनी ठरवलं, म्हणजे अंटार्क्टिका खंडातील जे मिनरल्स वगैरे आहेत, जे पॉवरफुल मिनरल्स वगैरे, तिथे आपण रिसर्च वगैरे करण्यासाठी त्यांनी एक समिती वगैरे किंवा एक गठन वगैरे झालेलं होतं. परंतु भारताने त्यामध्ये पार्टिसिपेशन वगैरे केलेलं नव्हतं. व त्यासोबतच 1959 मध्ये, परंतु जरी भारताने हे केलं नसलं तरी दुसरे अन्य 12 जे देश आहेत त्यांनी 1 डिसेंबर 1959 रोजी अंटार्क्टिका ट्रीटी म्हणून वॉशिंग्टन DC येथे त्यांनी ती साईन केली. ओके, परंतु पुन्हा जेव्हा 1982 मध्ये इंदिरा गांधी नव्याने निवडून वगैरे आल्या, म्हणजे 81 मध्येच त्या निवडून आलेल्या होत्या, मग पुन्हा त्या निवडून आल्यानंतर त्यांनी याबाबतची थोडीशी पावले वगैरे, म्हणजे अंटार्क्टिका खंडासंबंधीची जी पावले, म्हणजे आपण पण तिथं जाऊन रिसर्च वगैरे करायला पाहिजे व त्यासोबतच तिथून जे मिनरल वगैरे आहे ते आपल्या पण कामाला वगैरे यावे, पीसफुल कामासाठी वगैरे यावेत, या उद्देशाने त्यांनी पहा त्यांनी ऑलरेडी हे पण पोखरणची चाचणी वगैरे त्यांनी अगदीच केलेली होती, त्यामुळे त्यांचं म्हणजे त्या व्हिजनरी होत्या. ओके, यामुळे त्यांनी काय केले, 1982 पासूनच दोन म्हणजे त्यांनी हे केलेले होते, म्हणजे दोन मोहीम वगैरे त्यांनी हाती घेतल्या. ओके, मग दोन मोहीम वगैरे हाती घेऊन त्यांनी पुढे ऑपरेशन गंगोत्री वगैरे लॉन्च केलं. ओके, दोन मोहीम त्यांनी पहिल्यांदा हाती घेतल्या जे की याच्या संबंधी होत्या, म्हणजे रिसर्च वगैरे तिथे कशा पद्धतीने होईल वगैरे, त्यांनी त्या सक्सेसफुलरित्या यशस्वी वगैरे केल्या. त्यानंतर पुढे त्यानंतर विथ टू एक्सपिडिशन सक्सेसफुली कम्प्लिटेड विथ अ स्पॅन ऑफ 11 मंथ, इंडिया फायनली बिकम अ मेंबर ऑफ अंटार्क्टिका ट्रीटी इन ऑगस्ट 1983, चायना फॉलोड इन 1985. म्हणजे 1983 मध्ये भारत त्यांच्यामध्ये यशस्वीरित्या ट्रीटीमध्ये साईन झाला व 1985 मध्ये आपला चायना लगेच त्यांच्यासोबत आलेला आहे. ओके, व त्यानंतर 1984 मध्ये त्यांनी पुन्हा जेव्हा ट्रीटी वगैरे झाली तेव्हा दक्षिण गंगोत्री असं त्यांनी त्या मिशनला वगैरे नाव दिलेलं होतं. ओके, मग या मिशन दक्षिण गंगोत्री सोबतच त्यांनी तिथे काही संस्था वगैरे स्थापलेल्या आहेत, ते पहा. रिसर्च स्टेशन वगैरे स्थापन झालेले आहेत भारताचे तिथे, मैत्री 1988 मध्ये, त्यानंतर भारती 2012 मध्ये. आता पहा, हे तुम्हाला अगदीच अगदी IMP प्रश्न आहे, म्हणजे काय म्हणतो आपण, ही एक अगदी IMP फॅक्ट आहे, कारण न्यूज मध्ये सध्याला चालू आहे व बिल पास झालेलं म्हणजे कंबाईनला वगैरे विचारलं जाऊ शकण्याची शक्यता आहे. ओके, कंबाईन MPSC. ओके, कारण तिथं फॅक्ट जास्त चालतात, त्यामुळे प्लीज हे तुम्ही लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर पुढे चला. नंदलेस नाही इथून आहे, इफ इट प्रोव्हाइड अ डिटेल्ड लीगल फ्रेमवर्क फॉर इंडियाज अंटार्क्टिक ऍक्टिव्हिटीज दॅट इज कन्सेंट विथ इंटरनॅशनल ट्रीटी ऑब्लिगेशन. म्हणजे पुन्हा जे आताचे जे बिल 2022 जे पास वगैरे झालेलं आहे, म्हणजे आता ही रिसर्च स्टेशन आहेत. ओके, मग त्यानंतर आता भारताने परत एकदा नव्याने बिल वगैरे पास केलेलं आहे, तर तिथं कशासाठी, तर आता ही लीगल फ्रेमवर्क साठी वगैरे त्यांनी पास केलेला आहे. ओके, त्यानंतर 2014 पासून मोदी गव्हर्नमेंटचं हे एक अजेंडा होता वगैरे, त्यावर त्यांनी भरपूर वेळा वगैरे चर्चा देखील यावरती केलेली आहे, परंतु ते पास झालेलं नव्हतं. पण आता हे बिल पास झालेलं आहे व या बिल सोबतच आता पहा, जे भारताची म्हणजे आता इथं मैत्री आणि कोणती भारती हे दोन जे रिसर्च स्टेशन आहे तिथं जे शिप उचलते. ओके, सॉरी हे कुठं झालं. ओके, म्हणजे तिथं जे जहाज वगैरे चालतात ते सध्याला भारत बनवत नाही. ओके, म्हणजे ते आपण चायना रशिया वगैरे यांचे वापरतो, मग त्यावरही आता भारत स्वतः प्रयत्न वगैरे करणार आहे. मग आता हे तुम्ही आत्मनिर्भर भारत, मी काल परवा दिवशीच्या लोकसत्तामध्ये वगैरे ते बोलत असताना म्हटलेलं होतं. ओके, INS विक्रांत जेव्हा कोची शिपयार्ड मधून वगैरे इंडियन नेव्हीला वगैरे देण्यात आली तेव्हा मी म्हटलेलं होतं की आत्मनिर्भर भारत मधली ती पहिली जहाज वगैरे आहे. मग आता तसंच आत्मनिर्भर भारतला आणखीन एक जोडी वगैरे आपण देऊ शकतो, ज्या पद्धतीने मैत्री वगैरे जी अंटार्क्टिका खंडातील रिसर्च वगैरे करायची आहे त्या संदर्भात आत्मनिर्भर भारत अंतर्गत तयार करण्यात आलेली रिसर्च शिप म्हणून देखील आपण त्यासाठी प्रयत्न वगैरे करत आहोत असं यामधून आपल्याला सांगता येतं. ओके, आता हे फक्त झालं हिस्ट्री. आता यामधील जे दुसरे पॉईंट वगैरे आहेत ते तुम्हाला इंटरनॅशनल रिलेशन मध्ये मिळून जातील. ओके, आता यांनी ते भरपूर दिलेलं आहे की प्रत्येक घटना यांनी दिलेली आहे ते तेवढं कामाचं नाही, मी जेवढं पॉईंट हायलाइट करून तुम्हाला सांगितलेलं ते फक्त महत्वाचे इथे ठरतात. ओके, त्यानंतर
नेक्स्ट आहे पहा, ट्रेसिंग द व्हाइस प्रेसिडेंट स्टिंट ऍज अ पार्लिमेंटेरियन, म्हणजे पहा आता व्यंकय्या नायडू यांचं पण कार्यकाळ खत्म होत आहे व त्यांच्या जागी नवीन निवडणूक वगैरे होईल, त्या संदर्भात हा पॅसेज वगैरे आलेला, त्याची का आपल्याला काही आवश्यकता नाही आहे कारण त्यांचा कार्यकाळ संबंधात दिलेला आहे व्यंकय्या नायडूचं वागणं वगैरे, त्यामुळे ती आवश्यकताचं नाही आहे. त्यानंतर अ गेम ऑफ वन अपमॅनशिप, ह्याचं पण आवश्यकता मला वाटत नाही आहे कारण आपण महाराष्ट्राची इतर तयारी करत आहोत किंवा जरी पुढे गेल्यानंतर आपण इंडिया युपीएससीची तयारी करत आहोत, पण हे पूर्ण फक्त तेलंगणाबाबत वगैरे जर विचारलं तर ते आपण जास्त फायद्याचं ठरत नाही. कारण पहा जर सीए पीडीएफ मधून आपण जर वेळ काढून घेतला तर ते योग्य परवडेल. ओके, एका राष्ट्राचा वगैरे आपल्याला अभ्यास करायचा नाही आहे. ओके, त्यानंतर हे डेटा पॉइंट आहे, हे तुम्ही अगदीच निबंधासाठी वगैरे लिहून ठेवू शकता. त्यानंतर पुढे चला, गव्हर्नमेंट गेट सुप्रीम कोर्ट नोटीस ऑन ईडी चीफ टेन्युअर. ओके, जे सेंट्रल व्हिजिलन्स कमिशनचं जे ऍक्ट होतं त्यामध्ये अमेंडमेंट वगैरे करण्यात आलेली होती त्या संदर्भात हे आहे. मग आता त्याची कॉन्स्टिट्युशनॅलिटी वगैरे तपासली जाईल, मग तेव्हा याच्यावरती पण टॉपिक बिल्डअप होत आहे. आत्ताच तुम्ही हे करू नका. ओके, दुसऱ्या एडिटोरियलमध्ये वगैरे आलं म्हणून तुम्ही त्यावरती आत्ताच टॉपिकला वगैरे जास्त हात घालू नका. ओके, जेव्हा येईल त्यावेळेस आपण पाहूयात. त्यानंतर पुढे हे जाहिरी पण आपल्याला गरज नाही आहे. त्यानंतर पुढे हा इथे पहा, वर्ल्ड लुक्स ट्रायकलर विथ रिस्पेक्ट, म्हणजे पहा तिरंगा अँथम पण त्यांनी हे केलेलं आहे. त्यानंतर पिंगली व्यंकय्या यांचं त्यांनी हे केलेलं आहे, काय म्हणतो आपण त्यांना, पोस्टल तिकीट वगैरे काढले, त्यामुळे प्लीज यांचं नाव तुम्ही लक्षात ठेवा प्लीज. ओके, त्यानंतर पुढे इंडिया इज हायएस्ट प्रायोरिटी मालदीव्स प्रेसिडेंट, म्हणजे इंडिया आणि मालदीव यांच्यामध्ये सायबर सिक्युरिटी बद्दल जे करार वगैरे झालेत, अन्य सहा करार देखील झालेले आहेत, पण त्याबाबत ते करंट अफेअर्स पीडीएफ मध्ये आणि इंटरनॅशनल रिलेशनच्या आपण त्याच्यामध्ये पाहून घेऊयात. कारण व यासोबतच जर उद्या किंवा परवा वगैरे जेव्हा आपल्याला हे येतील एडिटोरियल मध्ये वगैरे त्यांचं जेव्हा येईल त्यावेळेस आपण हे पाहून घेऊयात. आता सध्याला फक्त त्यांनी सायबर सिक्युरिटी बद्दल वगैरे बोललेले आहेत व त्यांनी भाषणात जे भारताचं वगैरे आभास जे मानलं त्या संदर्भात बोललेलं आहे ते फक्त यामध्ये आलेलं आहे. ओके, त्यानंतर पुढे चला, अगदीच काही म्हणजे आवश्यकतेचं दिसत नाहीये. त्यानंतर जो पेज 10 म्हणजे आणखीन दोन पेशंट वगैरे वाढलेले आहेत मंकी पॉक्सची, त्यामुळे तुम्ही पण प्लीज नक्की काळजी घेऊ शकता, म्हणजे काळजी घ्या, सॉरी फादर. त्यानंतर डेफिसिट, ट्रेड डेफिसिट सोर्ड पास्ट $3.1 बिलियन इन जुलै. ओके, हे पण आता गरजेचं नाही, इकॉनॉमिक सर्वे जेव्हा येईल तेव्हा तुम्ही वाचून घ्या. कारण हे असं होत असतं, दर 3 महिन्याला हे चालू होत असतं, त्यामुळे प्लीज अशा न्यूजकडे वगैरे दुर्लक्ष केलेलं परवडेल कारण जीएसचा सिलेबस खूप आहे आपला. ओके, त्यानंतर लॉन बॉल्स मध्ये आपण काय गोल्ड मेडल हासिल केलं आहे पूर्ण टीमने, त्यामुळे ते एक अगदीच महत्वाची न्यूज ठरते. त्यानंतर पुढे हरजिंदर टेक्स होम द ब्रॉन्झ मेडल, यांनी ब्रॉन्झ मेडल पटकावलेला आहे. ओके, म्हणजे जी मेडलची टॅली वगैरे त्यामध्ये तुम्ही हे नमूद करून ठेवू शकता प्लीज, किमान गोल्ड मेडलिस्टची नावे तरी तुम्हाला आली पाहिजेत. ओके, त्यानंतर पुढे चला, टेक्स्ट आणि कंटेक्स्ट मध्ये हे पूर्ण पीएचडीचं टॉपिक आहे, त्यामुळे मी तर मी तुम्हाला रेकमेंड करणार नाही, परंतु तुमच्याजवळ भरपूर वेळ जर असेल तर तुम्ही याकडे नक्की लक्ष घालू शकता. पण प्लीज जीएसचा सिलेबस वगैरे कम्प्लीट करा कारण हार्डली 1 वर्षाचे पण कमी दिवस राहिलेले आहेत व युपीएससी वाल्यांचं पण तसंच आहे, 298-299 काहीतरी दिवस सध्याला प्रिलिमच्या परीक्षेसाठी राहिलेले आहेत, त्यामुळे हे विचारण्यात येणार नाही की बीएसएनएलवर तुम्ही किती खर्च वगैरे सरकारने केलेला आहे, त्यामुळे स्किप करा व पुढे चला. त्यानंतर हॅज बेल अंडर पीएमएलए बिकम नियर इम्पॉसिबल, काल किंवा परवा दिवशीच्याच द हिंदू मध्ये पण याबद्दल मी बोललेला आहे की जी जमानत वगैरे आहे त्या संदर्भात, व आज लोकसत्ताला पण तो विश्लेषण वगैरे आलेला होता त्याला पण मी स्किप केलेला आहे, याला पण स्किप करतोय. जर तुम्ही जर वाचलं नसाल तर प्लीज तुम्ही एकदा पाहून घ्या किंवा वाचून घ्या ह्या ऍक्टला. जर तुम्हाला इंग्लिश समजत नसेल तर आजचा लोकसत्ता काढा, लोकसत्तामध्ये विश्लेषण म्हणून आहे तिथे टॉपिक, तिथला तुम्ही तो रीड करून ठेवू शकता, परंतु याला रोजचं रोजचं एकदाच वेटेज वगैरे देत बसू नका. ओके, म्हणजे रोजचं याच्याकडे लक्ष देऊ नका. त्यानंतर पुढे टोकनिझम आवश्यकता नाहीये. ओके, म्हणजे जरी इकॉनॉमिक्सच्या जरी टर्म वगैरे असतील तर ते आपण पुन्हा घेणारच आहोत, म्हणजे जीएसच्या सिलेबसमध्येच ते कम्प्लीट होऊन जाईल. तुम्ही सिलेबसला अगोदर नीट लक्षात म्हणजे नीट हे करा, बाकीचं जे आहे ते गोष्टी होत राहतील, करंट अफेअर्स चालत असतं. किती जरी का म्हणजे करंट अफेअर्स ही अशी गोष्ट आहे, तुम्ही किती जरी हात लांब केला तरी ते सुप्त म्हणजे सुप्तच असं आहे. ओके, म्हणजे ते एक दोन प्रश्न का होणार सुटणार आहेत असं कन्सिडर करून चला, करंट अफेअर्स कोणाचंही परफेक्ट होत नाही. ओके, त्यामुळे चालेल.
आजचं द हिंदू इथं संपतं. काही शंका किंवा काही जर सजेशन वगैरे असतील तर तुम्ही नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.